नमस्कार. मी मिलिंद भास्कर गडपुले, मुक्काम कोरगाव, पेडणे, गोवा. माझ्या कवितेचे नाव आहे मकर संक्रांत, कालची अन आजची. कविता अशी आहे. एक सुहासिनी आली म्हणाली, एक सुहासिनी आली म्हणाली, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. मी पाहिले हातावरच्या तिळगुळात, मी पाहिले हातावरच्या तिळगुळात, ना होता तीळ ना गूळ. होते मूठभर चणे आणि चमचाभर फुटाणे, होते मूठभर चणे आणि चमचाभर फुटाणे. बोलाल यांच्याशी तर म्हणे, त्यांच्या उत्साहाला नव्हतेच काही उणे. मनाने भूतकाळात दिली दस्तक, मनाने भूतकाळात दिली दस्तक, सुहासिनी व्हायच्या नतमस्तक. वाणवसा होता सावित्रीचे पुस्तक, वाणवसा होता सावित्रीचे पुस्तक, जी होती खंबीर नव्हती कुणाची हस्तक. संपले दक्षिणायन लागले उत्तरायण, संपले दक्षिणायन लागले उत्तरायण. सूर्याचे धनुतून मकरेकडे मार्गक्रमण. करावे गंगा स्नान द्यावे तिलपात्रदान, करावे गंगा स्नान द्यावे तिलपात्रदान. करावी सूर्योपासना ऊर्जेची याचना. तिळगुळ भरपूर खायचो, तिळगुळ भरपूर खायचो, ऊर्जा बक्कळ मिळवायचो. इथून पुढे दिवस मोठे अन रात्र लहान, इथून पुढे दिवस मोठे अन रात्र लहान. सणाद्वारे करूया संस्कृती महान. वाणवशात वस्तू जमायच्या खूप, वाणवशात वस्तू जमायच्या खूप. छोट्या आरशीत हौसेने पाहायचो रूप. त्यात नव्हता श्रीमंतीचा आव, त्यात नव्हता श्रीमंतीचा आव, की नव्हता कुठलाच बडीजाव. सूर्याचा उत्तरायणाकडे प्रवास, सूर्याचा उत्तरायणाकडे प्रवास. थंडी संपून गरमीचा आभास. आठवला माळलेल्या फुलांचा सुवास, आठवला माळलेल्या फुलांचा सुवास. अजूनही आहे त्या क्षणाची आस. फुटाणे रूपातील पाहिले तिळगुळ, फुटाणे रूपातील पाहिले तिळगुळ. आलो भानावर पाहिला आधुनिकतेचा शूळ. असो निदान जपताहेत संस्कृती, असो निदान जपताहेत संस्कृती. नाही तर गिळंकृत करणार विकृती. धन्यवाद.